अरे वा, ते राहू दे बाजूला. मला एक सांग, तू जे दादाच्या ऑपरेशनसाठी पैसे दिलेत ना, ते कुठून आणले? अगं काय चमत्कारिक प्रश्न विचारते. अगं मी माझ्या खिशातून नाही दिले, तर ही क्रिया तुझ्या गणरायाची. अगं प्रसंग आहे तो तुझ्यावर. माझ्यावर? हो. मला नाही सांगणार? ते चुकीचं आहे बघ. तसं तुम्ही सांग ना, सांग ना. नाही, मी तुला सांगणार. सांगा. नाही नाही, पण हे बघ, तू सांगणार नाही तर मी तुझ्याशी मुळीच बोलणार नाही. अगं दादाने सांगितलं की मी तुला सांगू नको म्हणून. सांग ना निश्चित. बघ हा, मी तुझ्याशी मुळीच बोलणार नाही. काय? अगं न बोलून कुठे जाणार आहे? आता जन्मभर गाठ माझ्याच आहे. जन्मभर? म्हणजे म्हणजे तू तुझ्याशी लग्न करणार आहे. आता तुला मी पसंत असो तरच हा. तसं तू मला आवडतं सनी, पण मी माझं वैगुण्य माहीत असून सुद्धा तू माझ्या बरोबर. अगं असल्या भाकड कसा विश्वास ठेवणारा माणूस नाही. आणि कुठल्या ते धर्म माताने हे एक उगीच चोरलाने माझ्या त्या मुळी विश्वास नाही बघ. तरी पण नीट विचार करावा असं वाटतं मला, कारण लग्न म्हणजे संपूर्ण आयुष्याचा प्रश्न असतो. एकदा का त्या पुढे घेतली की त्यातून कधीच बाहेर पडता येत नाही. अगं त्याचा मी खूप विचार करून बोलतो. माणसे लग्न करणार ना. हो.
पण 6 महिन्यात त्या मालकाला पगार दिलो नाही. पण म्हणून नोकरी सोडून सुद्धा नोकरीची राबडली. बारक्या बारक्या त्या मालकाकडून पैसे मागायला पाहिजे होते तुझ्या बायकोने. त्या मालकाकडून पैसे घेतल्याशिवाय मी कसं सोडतो नाही, हीच मला खात्री असा. बारक्या तू गावाला कधी जाणार? आता माझे थोडे दिवस आहेत. माझ्या बायलेचे पैसे मिळालेल्या बरोबर मी वैतले. माका गावातून एक चिठ्ठीला काम सोडून वेगळी गावात ये. म्हणजे गावाकडे पत्र वगैरे पाठवलं की नाही? तो मी गावाकडून फोन करतोय. असली खबर कळवतोय. पण अनिश बाबू, तुमचा आणि सुमाताईचा जोडा मस्ताचा.